शाब्दिक शाब्दिक माराकडे मला यायचंय. शाब्दिक मार द्यावा लागायचा मला. इंग्लिशवाली क्रिस्टोफर हॅम्प्टन ह्यांनी ट्रान्सलेट केली आहे. द ओरिजिनल इज ट्रान्सलेटेड रिटन बाय फ्लोरियन झेलन. कुठल्या भाषेत? फ्रेंच. आणि भरपूर तापोणी घालल्या. याचा धसका वर्धनने पण घेतला होता. दिस पीपल हॅव ग्रोन थ्रू आउट. आय मीन सडनली एक दिवस मला द्यावं लागायचं त्यांना, कधी कधी मार द्यावा लागायचा, शाब्दिक मार. ओके. आणि जसं 5:15 5:30 व्हायला हे ना म्हाका बेगीन पावपाक जाय, म्हाका रिहर्सलीक वचपाक जाय, दक्षा खातले. आणि मला इतका सायलंट ट्रीटमेंट मिळाला की काहीच नाही, नो तापवणी, नो. तर मला ते खायला लागला. अरे मला ओरडा ना प्लीज. लाईव्ह म्युझिक करताना सगळ्यात मोठी मजा असते म्हणजे जिथे स्टेजवर जे चाललेलं असतं त्या अनुषंगाने तुम्हाला म्युझिक थोडं बदलता पण येतं आणि तिथे भरपूर खेळ करता येतात. स्टॉक म्युझिक करताना ती मजा येत नाही आहे. किती सांगपाचें. शाब्दिक मार दिग्दर्शकाचा तो एक तरकटीपणा म्हणू शकतो आपण, राग वगैरे. तोच प्रश्न तिला मी विचारतोय, त्याच प्रश्नाकडून तुझी सुरुवात करतो. कॅरेक्टरकडे मागे नंतर जाऊया, मागे रचूया आम्ही. कुठली बोलणी खाल्लीस तू, कुठला ओरडा खाल्लास तू, तिथून सुरू करूया. मी जरा वॉशरूम मध्ये आणि भरपूर तापोणी घालल्या. आठवण सांग, ती गोष्ट सांग. काय सांगू. आय हॅड अ स्क्रीनिंग एट इफ्फी, माय फर्स्ट डेब्यू कोकणी फीचर फिल्म. आणि आय कुडंट बिकॉज ड्युरिंग इफ्फी पॅन्जिम इज लाईक सम डिफरंट थिंग ओनली. या एक्झॅक्टली. हो. आणि हांगासर इतली गर्दी, ट्रॅफिक आहे ते, आय एम नॉट एबल टू रीच एट रिहर्सल्स ऑन टायम. अँड शी इज सो मॅड एट मी. आणि आय एम जस्ट शी डिडंट इवन स्पीक टू मी. ओके. माझा फोन कट करता आणि माझ्याकडे आय वॉज सो डिस्ट्रेस बिकॉज वन थिंग आय नो दॅट yes, the play is there, the people behind it is there, but I really work for my director. I respect my directors. जर तर माझे त्यांच्याकडे पटना किंवा असे बाय गॉड्स ग्रेस असे काय जाऊ ना टचवूड, बट अजूनपर्यंत माझ्या लायफान. बट जर तशें जायत जाल्यार म्हाका इंट्रस्ट उरना कामान. आय थिंक थिंग्स शूड गो वेल हँड इन हँड. एक्झॅक्टली. हो. सो Daksha, I was like, and because we have done a project together before, I know how she works. I know I am familiar with this kind of, maar taponi, everything. But this time I was just crying at iffy, and I'm like, Daksha, I'm coming, I'm trying. Okay, but I feel that's the essence. Exactly. कॅरेक्टर विषयी विचारूया. फादर या नाटकामधलं तुझं ॲनी हे याचा धसका वर्धनने पण घेतला होता. वर्धनचा काय मॅटर झाला होता? तर आमची तालीम रोज संध्याकाळी 6:30 वाजता सुरू होते आणि सकाळी वर्धन आणि मी एका प्रोजेक्टसाठी बाहेर होतो आणि तो प्रोजेक्ट 5 वाजता संपणार होता, पण काही कारणामुळे त्याला डिले व्हायला लागला. आणि जसं 5:15 5:30 असं व्हायला लागलं, हे ना म्हाका बेगीन पावपाक जाय, म्हाका रिहर्सलीक वचपाक जाय, दक्षा खातले. Vardhan and I left from there and we reached at rehearsal from at 6:30. and म्हणजे तो दिवसभर आम्ही सकाळी 6:30 पासून तिकडे काम करत होतो, तरी पण आम्ही येऊन येते नाही तालीम करायची आहे. 6:30 वाजता सही सुरू झाली तर दक्षा ओरडणार, म्हणून आम्ही 6:30 वाजता येऊन तालीम केली. बरीच धास्की होती म्हणजे दक्षाची. इंटरेस्टिंग. ॲना हे कॅरेक्टर तू या नाटकामध्ये केलं आहे, फादर या नाटकामध्ये. काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरायझेशनबद्दल, तुझ्या पात्राबद्दल? त्याचबरोबर तू शिकतेस आता कला अकादमीच्या कॉलेज ऑफ थिएटर आर्ट्सची तू विद्यार्थिनी आहेस. कोणत्या तुला त्या गोष्टी उपयोगाला पडतात ज्या तू गोष्टी शिकतेस कला अकादमीमध्ये? कशा पद्धतीनं तुझ्या त्या सगळ्या ट्रेनिंगचा उपयोग ह्या कॅरेक्टर हे पात्र तयार करण्यासाठी केलंस? First of all, yes, the training helps. Training experience, these are things which helps, which come in handy. But when you get in on some project, on some kind of project which has so much complexity in it, characters तर राहू द्या, पण नाटकातच एवढं सगळं आहे, it's difficult, आणि I'm working for the first time with Mangiresh Youth Club, so I was not really friendly with every one of them. Okay, I just knew Daksha, I just knew Farhad, our stage manager, I knew Vardhan, but
जस्ट आय न्यू हिम ॲज अ गुड ॲक्टर, नथिंग एल्स. आणि अशें जालें की आय वॉज लायक हांवें जालें आय रेड एनी, वी डिड इम्प्रोवायजेशन्स. आणि आय एम जस्ट शिवरिंग बिकॉज ॲज शिफाली आय एम व्हेरी मच डिफरंट. आय एम so much miles away from Annie because she's something else. And I'll require more years in my life to be where Annie is. Okay, that kind of maturity, stability, whatever you call it, she has. So now it's all about doing, right? So I can't be just pretending about it. Now आता हांव फूल डे कॉलेजीन उरता, थंयसरूय नाटकां चालू आसता, थंयसरूय कॅरेक्टर्स आसा वेगळे वेगळे. सो ते लक्षान धरून तें काम आसा. आनी सांजचे येवन मागीर परत फादरान वचपाक जाय, एनी करपाक जाय. तो सदांच प्रेशर आसतालो की यू हॅव टू हँडल एवरीथींग. सो मदीं खंय तरी न्हू आय फील की एनी खातीर वेरी प्रायमरी गजाली आसता. घरान जे दिसा हांव रावलें, एक संडे हांव फ्री घेवन घरा रावलें दिसभर, आनी आय ऑब्जर्व माय मॉम वर्कींग, आय ऑब्जर्व माय ग्रँडमदर वर्कींग. ओके, आय ऑब्जर्वड हाव दे हॅव गॉट दॅट स्टेबिलिटी इन दॅर हँड. सादें तेंची पकड कशी आसा, जो ग्लास हांव धरता ती वेगळ्या तरेन धरता. हे काम करून इतलीं वर्सां रुळोवन येयल्ल्यो गजाली त्यो म्हाजे कडेन सहज येवपाक इतलें इजी नाच, अजिबात ना. इनफॅक्ट कोणाच कडेन ना. ओके, बिकॉज इट्स व्हेरी डिफिकल्ट, इट्स व्हेरी टफ. सो that's what I was missing. I was giving so much attention to my training, to my body, to my everything, to the voice, everything that obviously I was working. तेज्या वांगडा वचून सांजचे हांव थंयसर कामूच करतालें. बट जो मेन इम्पॅक्ट येवपा खातीर जें कितें जाय पडटालें त्या कॅरेक्टराक न्हू, तें म्हाका घरा कडेन किंवा म्हाज्या आज्जे कडेन, मम्मा कडेन, घरान मावशे कडेन थंयसर मेवळें. Annie is, her world is getting surrounded with Andre. Okay, ते सगळे रिवॉल्वूच करता फादराच्या अवती भोवती. बट दॅट डजंट मीन दॅट शी इज लॉस्ट इन द स्क्रिप्ट. नो, ठामपणान आमकां दिसता तो कॅरेक्टर वेगळो आसा, स्पेशल आसा, खूपच इम्पॉर्टंट आसा म्हणून. सो इट वॉज माय रिस्पॉन्सिबिलिटी. सो इन द फर्स्ट फ्यू डेज 15 दीस आय वॉज सो मच डिस्ट्रेस्ड की येना कॅरेक्टर, आय न्यू येना. आनी अशें खूब कमी फावटी जाता की कॅरेक्टरूच येना आनी यू डोंट नो वॉट टू डू. सो यू लूज एवरीथींग यू हॅव. यू गेट सो कन्फ्युज्ड, यू गेट सो कॉन्शियस की तुका काय समजत ना वॉट यू आर डुईंग. आनी यू फील लायक my director is not liking me, my co-actor. So I had this phase of self-doubt in those 15 days, and which made it worse. Okay, as an actor, it made it worse. As an individual, as Shefali, I was just crying. I didn't know what I was doing. Okay, so I was having certain expectations from me, and I was not living up to them. So after I recognized whatever I was doing, after I got aware about what I was doing, after I retrospected what I was doing, only then did I, with the help of course with my director and my co-actors, I figured it out. And on the 16th day, as you said, as I walked in, at that time I was prepared. We have made her at least 34-35ish. Okay, yeah, so she's in her mid-30s. I'm in my early 20s. I'm 21 years old, so it's difficult. एक महत्त्वाचा प्रश्न, गेली अनेक वर्ष मी देखील राज्य नाट्य स्पर्धेतली गोव्यातली नाटकं बघतोय. बऱ्याचदा आपल्याला सोबत साथीनं हातात हात घेऊन जाणारी भाषा आहे कोकणी आणि मराठी. पण तरीही प्रोनाऊन्सिएशन असेल मराठीच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा तितकी कमांड अभिनेत्यांची पाहायला मिळत नाही. नक्कीच ते भविष्यामध्ये सगळेजण चांगलं काम करतील, पण भाषेवरती असेल, कॅरेक्टरच्या आवाजाबद्दल जसं हिने सांगितलं की रेझोनन्स असेल, प्रोजेक्शन असेल, तुला आवाज बदलायचा होता. भाषा आणि आवाज याच्याबद्दलच्या गोष्टी काय सांगशील, कशी तयारी केलीस? First of all, I'm an actor, so I get a script and I go with that script. So yeah, there were so many exercises. She is very good with exercises. We just run and with the ball you hit us one day. Okay, so भाषेबद्दल सांगायचं झालं तर first of all, yes, I think in Konkani, obviously. Okay,
or I think in English. Ho, of course, because it's very much, it gets very much easier. If I started talking in Marathi, मला वेळ लागेल. म्हणजे असं नाही आहे की मला नाही जमत, कारण नाटक तर केलं, नाटकं करते. बरं, मी आमचं मास्टर दत्तारामांची भूमी आहे आमची वळवई. मग तर प्रश्नच नाही आहे. ऑफकोर्स मराठी आहेच, पण मी विचार करते कोकणीत किंवा इंग्लिशमध्ये. सो ऑब्वियसली इट गेट्स difficult for me to speak right now very spontaneously. Okay, but when I get a script, obviously it's my job to sit with the script and be comfortable with whatever I'm given with. So yeah, there was not a problem as such, but yes, there are few things which you have to sit with. For example, जर तर आम्ही टेक्स्टान खूप ड्रामॅटीक टेक्स्टान खूप बदल येता. जर तर कोंकणी स्क्रिप्ट आम्ही फादरूच करीत जाल्यार खूप डिफरन्स येतलो मराठी परस. किंवा तीच आम्ही इंग्लिशीन वाचली स्क्रिप्ट, इट वॉज व्हेरी डिफरंट. इट गॉट व्हेरी सटल. ड्रामॅटीक एलिमेंट खूप कमी जालो भितरलो. ओके, इट गॉट व्हेरी सटल, वन टू वन थिंग. सो येस, इट कम्स विथ द मे बी ड्रामॅटीक टेक्स्ट. थँक्यू सो मच. गोव्यातील एक उगवती नवीन अभिनेत्री, ललित कला केंद्र पुणे युनिव्हर्सिटीतून तिने आपली ट्रेनिंग घेतलेली आहे नाटक या विषयामध्ये, आणि गेली अनेक वर्ष नाटक असेल, चित्रपट असेल, मालिका असतील, याच्यामध्ये आपल्याला प्राजक्ता कवळेकर हे नाव पाहायला मिळतं. हत्तमालाच्या पल्याड गोवाभर गाजलेलं नाटक, अजूनही त्याचे प्रयोग चालू असतात. अतिशय सुंदर नाटक आणि तुझा अभिनय देखील. फादर या नाटकामधली तुझी भूमिका, कशा पद्धतीने तुझी तयारी होती त्या कॅरेक्टरपर्यंत जाण्याची, आणि काय तुझा प्रवास होता या नाटकाबरोबर स्वतःला घेऊन जाण्याचा? मला दक्षाने जेव्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा फोन केलेला की तू या नाटकात काम करशील का, आणि या नाटकात अशी लॉरा नावाची एक भूमिका आहे तर ती तुला करायला आवडेल का. आणि मी ती स्क्रिप्ट जेव्हा वाचली तेव्हा मला खरंच लॉरा खूप आवडलेली. दक्षाला म्हटलं चालेल, मी बघता बाकीचं माझं काही कामं असतील किंवा ते बघते आणि मग तुला कळवते. आणि मी जेव्हा लॉरा वाचली स्क्रिप्ट आणि जेव्हा मी रिहर्सल्स करायला लागलो, माझा ॲज अन ॲक्टर प्रोसेस असा आहे की मी कुठल्याही कॅरेक्टरसाठी ना एक गाणं निवडते. म्हणजे ते गाणं एकदा डोक्यात प्ले झालं की हां आता हे, आणि मी ते म्हणजे मला एक ॲक्टर म्हणून ते सोपं होतं त्या कॅरेक्टरमध्ये जायला. तर मला बरेच दिवस सुरुवातीला, कारण माझी बाकीची पण कामं चालू होती, मी मध्ये 2-3 दिवस नव्हते तर मी ना खूप गाणी ऐकत पण होते, पण मला असं ते लॉरासाठीचं गाणं असं मिळत नव्हतं. तर जेव्हा मी आले परत तालमी सुरू झाल्या तेव्हा एक दिवशी मला एक गाणं सापडलं आणि मला झालं की हे लॉराचं गाणं आहे. आणि त्याच्यानंतर मग मला जे कॅरेक्टर लॉरा तयार करायला इतकी मजा यायला लागली. मी रोज शेफाली आणि मी बऱ्याच वेळेला सोबत जायचो घरी, तर आम्ही जाताना आज मला मजा आली, आज लॉराचं हे सापडलं मला एक म्हणजे मला खूप वेळेला दक्षाने सांगितलं की तुझा वॉक आणि लॉराचा वॉक सेम होते, तुझा वॉक किंवा बॉडी डिफरंट झाली पाहिजे काहीतरी. तर लॉराचा जेव्हा मला वॉक सापडला आणि जेव्हा मला त्याच्या बॉडी मुवमेंट सापडायला लागला, मला खूप मजा यायला लागली. आणि मग मी सीनमध्ये काहीतरी लुक्स करणार किंवा मग असं काहीतरी कारण लॉरा ही अशी मुलगी आहे जी खूपच उथळ आहे, तिला अजून खूप आयुष्य नाही बघितलं, त्यामुळे ती खूप चिल आणि तिने मज्जा करत असते नुसतीच. तर असं काहीतरी, तर ते मला करायला खूप मजा यायला लागली. काय घटना होती, कुठल्या घटनेसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी ती तुझ्यावरती ओरडली? सगळ्यात जास्त सगळ्यांना ओरडा मिळाला आहे हा एकाच गोष्टीसाठी की 6:30 वाजता तालीम सुरू झाली पाहिजे, झालीच पाहिजे. आणि तुम्ही ॲक्टर्स आहात, तुम्ही शिकून आलेले आहात किंवा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला हे माहितीच असलं पाहिजे की रिहर्सल 6:30 वाजता सुरू झाली पाहिजे. तर एक दिवशी असंच मी मडगाववरनं येत होते आणि मी दरवेळेला असं करायचं की मला वाटतंय की मला 5 मिनटंसुद्धा उशीर होईल, तर मी एकदा अवेअर करून ठेवायचे ग्रुपवर की बाबा मला एक 5-10 मिनटं उशीर होईल प्रवासामुळे किंवा. तर मी पण अशी आहे की जी मी खूप कॅल्क्युलेट करते गोष्टी की आता मला इथून जायला इतका वेळ लागेल, मग मी मध्ये काहीतरी खायला किंवा कशाला थांबले तर त्याला एक 5-10 मिनटं जातील, तर मी त्याप्रमाणे सगळं कॅल्क्युलेट करून सांगेल. मी असंच कॅल्क्युलेट करून मी मडगाववरून निघाले तर मला 10 मिनटं यायला उशीर होईल किंवा 15 असं मी ग्रुपवर टाकलं. पण मी हे कॅल्क्युलेट नाही केलं की बोरीला 6 वाजता नंतर ट्रॅफिक असतं आणि मी त्या ट्रॅफिकमध्ये 1 तास अडकले आणि मी तालमेला पोचले 7:30-8.
8 वाजता काहीतरी 8:30 वाजता पोचले 6:30च्या तालमीला. आणि मला माहिती आहे की आता हा बकरा गेलाय, ह्याला आता रोस्ट करणार. तर मी काय नाही, मी गेला म्हणलं सॉरी, मला माहिती नाही, माझी चूक आहे, मी कॅल्क्युलेशनला चुकले सगळं. आणि मला इतका सायलंट ट्रीटमेंट मिळाला की काहीच नाही, नो तापवणी, नो. तर मला ते खायला लागलं. अरे मला ओरडा ना प्लीज, काही नाही हो म्हणणं, ओरडा चूक आहे माझी, आता ओरडा, असं झालं. पण हो, ही एक गोष्ट जी आहे की 6:30ला तालीम सुरू झाली पाहिजे, ह्या गोष्टीवरनं. हो, त्याच्यानंतर आणि योगायोग. हो, आणि तोच सीन होता. आणि शेफवाले मला यायला उशीर नाही ना झाला, नाही नाही ये. तर मला ते इतकं टॉन्ट केल्यासारखं वाटायचं प्रत्येक वेळेला. तुझीच वाट बघत होतो. आणि वजे सर आपल्यासोबत आहेत. काय प्रक्रिया सांगाल तुमच्यापर्यंत हे नाटक येण्याची? त्याचबरोबर एक खूप महत्त्वाची गोष्ट, मी सुद्धा गेले अनेक वर्ष नाटक करतोय गोव्यामध्ये, पण सेट असेल, लाईट्स असेल, म्युझिक असेल, हे फक्त शोच्या 2 ते 3 दिवस आधी आपल्याला मिळतात. मग ते नाटकाची ती मग एक 2 दिवस रिहर्सल आणि मग डायरेक्ट थेट शो. पण तू NSDतून शिकून आली आहेस. ज्या वेळेला मुंबई, पुणे असेल, दिल्ली असेल आणि जी भारतभरामध्ये प्रोफेशनली नाटकं करतात, त्यांची गोष्ट वेगळी असते. ते पहिल्या दिवसापासून त्या सेटवरती उपलब्ध असतात. काय अनुभव आहे तुमचा? आणि एकंदर कशा पद्धतीनं तुम्ही देखील दक्षाला मॅनेज केलं किंवा तू त्यांना मॅनेज केलं, कशा पद्धतीनं तुमचा अनुभव आहे, काय सांगा? तर म्युझिक हा तसा माझा आवडीचा विषय आहे. आणि मांगरी शूट क्लबबरोबर मी गेली 2-3 वर्षापासून, आणि केदारबरोबर गेली 10 वर्षापासून माझी ओळख आहे. आणि मांगरी शूट क्लबबरोबरची नाटकं ही गेले 2-3 वर्षापासून माझी सुरू आहे. दक्षाबरोबर वक्षक हे नाटक केलं होतं, आणि त्या वक्षक या नाटकामध्ये माझं लाईव्ह म्युझिक होतं. आणि मला बेसिकली लाईव्ह म्युझिक करायला खूप आवडतं, आणि तो माझा पिंड आहे. लाईव्ह म्युझिक करताना सगळ्यात मोठी मजा असते म्हणजे जिथे स्टेजवर जे चाललेलं असतं त्या अनुषंगाने तुम्हाला म्युझिक थोडं बदलता पण येतं, आणि तिथे भरपूर खेळ करता येतात. स्टॉक म्युझिक करताना ती मजा येत नाही आहे. स्टॉक म्युझिकमध्ये एकदा तुम्ही एक फ्रेम तयार केली की ती फ्रेम तुम्ही परत वाजवायची असते. आणि केदारने पण मला असं सांगितलं की दक्षा नाटक करते आणि तिला लाईव्ह म्युझिक पाहिजे. माझी कळी खुलली होती अक्षरशः. पण नंतर सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर लाईव्ह म्युझिकचं जे अवडंबर होतं ते कदाचित पेलेल की नाही असा थोडासा विचार होता. आणि जे आर्टिस्टची रिक्वायरमेंट होती ती थोडीशी वेगळी होती, कारण हे थोडंसं पाश्चिमात्य धाटणीचं नाटक होतं. त्याला त्याच दृष्टिकोनातनं आपल्याला म्युझिक देणं गरजेचं होतं. बरं, आमचा कन्सेप्ट समजणारी म्युझिशियन्स मिळतील की नाही हा एक मोठा प्रश्न होता. जर मिळाले तर ते वेळेत पोचतील की नाही, कारण ते एकाच जागेवरनं अवेलेबल होणं हे पण थोडंसं कठीण काम होतं. मग मी ठरवलं की माझं स्वतःचा स्टुडिओ आहे. मी दक्षाला म्हटलं की, आणि केदारला पण म्हटलं की आपण स्वतः म्युझिक क्रिएट करूया. ह्याच्यामध्ये कुठलाही स्टॉक जो यूट्यूबवरचा असेल किंवा आणखी कुठचा असेल तो नाही उचलायचा. आणि माझी एक अशी सवय आहे की मी नाटक रेकॉर्ड करून येतो आणि ते ऐकतो नाटक परत. ते नाटक ऐकल्यानंतर त्याच्यातले ज्या भावना आहेत ते मला समजायला लागतात. पण मलाच समजलं तर चालेल का? फक्त नाटक मला समजलं तर चालेल? मी माझ्या दृष्टिकोनातून नाटक समजून घेईन, पण दिग्दर्शकाच्या मनात काय आहे हे जर मला समजलं नाही तर त्याचा आणि माझा मेळ कधी जमणार नाही. खटके उडत राहतील आणि नाटकाचं जे काय 12 वाजतील ते वाजतीलच नक्की. सो मी तो विचार केला की दक्षाला सांगितलं की मला तू माझ्याबरोबर बसलेली पाहिजे. सो तू माझ्या स्टुडिओमध्ये ये, आपण दोघेजण मिळून म्युझिक क्रिएट करूया. आणि तो फॉर्म्युला बऱ्यापैकी वर्कआउट झाला. पहिल्या अंकाचं नाटक आता कसं आहे, तुम्ही जसं म्हटलं की पहिल्या दिवसापासून तुम्ही अवेलेबल होता का, पण मी नाही ना. काही कमिटमेंट्स माझ्या पण ठरलेल्या होत्या, त्यामुळे मी त्या वेळेत पोचू शकलो नाही. पण नंतर शेड्युलिंग ज्या पद्धतीने केलं दक्षाने, त्या शेड्यूलमध्ये ते व्यवस्थित फिट बसत गेलं आणि त्याचा जो आउटपुट होता तो खूप चांगला होता. जे पाहिजे होतं ते मिळत होतं. आणि जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे दिग्दर्शक जर बाजूला बसलेला असेल तर त्याला जे अभिप्रेत आहे ते मी देणं. मी म्युझिक क्रिएट समजा जर माझ्या स्वतःच्या कामासाठी जर म्युझिक क्रिएट करत असेल तर ती गोष्ट वेगळी असते. तो माझा थॉट प्रोसेस असेल किंवा ती माझी संकल्पना असेल.
पण संकल्पना एखाद्या वेगळ्या माणसाची असेल तर त्याला जे अभिप्रेत आहे ते जर माझ्याकडनं मी दिलं तर त्याची पण संतुष्टी होते आणि त्याला जे पाहिजे ते तिथे जे स्टेजवर किंवा रिहर्सलमध्ये जे त्याला पाहिजे होतं ते त्याला मिळत जातं. सो तो प्रयत्न आम्ही स्टुडिओमध्ये बसून केला, कारण नाटक पूर्ण रेकॉर्ड केलेलं होतं. सो प्रत्येक पीस वर्कआउट झाल्यानंतर तो तिथे लावून बघितला गेला, तो खरंच वर्कआउट होतो की नाही ह्याच्यावरती काम केलं गेलं. आणि आम्ही मला वाटतं 4 दिवस मॅक्झिमम बसलो पूर्ण नाटकाचं म्युझिक क्रिएट करण्यासाठी आणि सगळं नाटकाचं म्युझिक क्रिएट झालं. आणि असा तो पूर्ण प्रोसेस होता. बेसिकली दक्षा NSD करून आली आहे हे आमच्यासाठी आमच्यासारख्यांसाठी खूप प्लस पॉईंट आहे, कारण तिथे आम्ही NSDच्या भारतरंग महोत्सवासाठी वेगवेगळी नाटकं नेलेली आहेत. मी रुद्रेश्वर पणजीच्या संस्थेबरोबर बरीच वर्ष झाली काम करतो आहे. सो त्यांच्याच एका वर्कशॉपच्या नाटकामध्ये दक्षा पण होती. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये दक्षाने ज्या पद्धतीचे इनपुट्स दिले ते मला पण खूप माझ्या सगळ्या ह्या माझ्या कामामध्ये सुद्धा कामाचा जो स्तर वाढवायला पाहिजे तो स्तर वाढवण्यासाठी खूप मदत झाली दक्षाच्या इनपुट्समुळे. प्लस केदार पण मध्ये मध्ये काही गोष्टींच्या, कारण त्याचा पण म्युझिकल माइंड आहे, तो पण बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी म्युझिकली विचार करत असतो. सो त्याचे पण काही इनपुट्स असे जे सेटवर असलेली माणसं जी आहेत जी तुम्हाला खूप पॉझिटिव्ह इनपुट्स देतात, त्याच्यातनं तुमच्या प्रत्येक गोष्टी जे कुठची गोष्ट असते, तो सेट असेल, ती लाईट असेल किंवा ॲक्टर्स असतील, जेव्हा तुम्ही तुमचे इनपुट्स खूप पॉझिटिव्हली घेताना तेव्हा त्याचं जे आउटपुट आहे ते खूप चांगलं तुम्हाला मिळून जातं. आणि तेच ह्या नाटकाच्या बाबतीत झालं, कारण मी ज्या दिवशी पहिल्यांदा गेलो त्या दिवशी स्टेजवरचा जो वावर सगळ्या कॅरेक्टर्सचा बघितला, तिथून ती पॉझिटिव्हिटी जी आहे, जो सकारात्मक जी वेव्स असतात ना त्या तिथे दिसत होत्या. आणि त्या सकारात्मक वेव्स, पॉझिटिव्ह वेव्स या नाटकाला खूप अपलिफ्ट करत गेल्या आणि त्याचा मला पण फायदा झाला. खूप महत्त्वाची माहिती दिली की प्रत्येक नाटकामधून प्रत्येक को आर्टिस्ट असेल किंवा क्रू असेल यांच्याकडून काही ना काहीतरी इनपुट मिळतं आणि त्या नाटकातून आपल्याला एक मोठं काहीतरी शिकल्याचं एक प्रतीक आपल्याला मिळतं किंवा शिकायला मिळतं. तेजस खेडेकर, तुम्ही प्रकाश योजना सांभाळली आहे या नाटकामध्ये. कला अकादमीच्या कॉलेज ऑफ थिएटर आर्ट्सचे विद्यार्थी राहिलेले आहात तुम्ही आणि स्टाफ देखील आता आहात. कशा पद्धतीनं हे नाटक तुमच्यापर्यंत आलं, तुमची काय प्रोसेस होती आणि कशा पद्धतीनं ह्या नाटकाची प्रकाश योजना तुम्ही डिझाईन केली? सगळ्यात पयलीं म्हटल्यार कॉंग्रॅच्युलेशन्स फूल टीमचे. प्रकाश योजना म्हळ्यार लायट्स. फर्स्ट टायम म्हळ्यार म्हाका दक्षान कॉल केल्लो की अशें आमी नाटक करता, आपूण नाटक डिरेक्ट करता, सो आपणाक कोण तरी लायट्सा लागून मनीस जाय. पयलीं कोण तरी थंय ऑपरेटर वेगळो आशिल्लो, लायट डिझायनर वेगळो आशिल्लो, सो ताजे कितें ते प्रॉब्लम्स जाले म्हणून तो पावोंक ना. सो सेकेंड हांव थंय मेळ्ळो ताका. सो म्हटल्यार हांव फर्स्ट टायम जेन्ना ताणें कॉल केल्लो तेन्नाच आमचें उलोवप जाल्लें की नाटक कशें कितें आसा, दक्षाच्यो एक्सपेक्टेशन्स कितें आहा, कित्याक ताका NSDन शिकोवन येयल्लेले मनीस ते. सो ताजो कितें तरी एक्सपेक्टेशन्स आसतलेच की ना ह्या नाटकाचे अशे लायट्स जावपा जाय. सो ती एक व्हडली चॅलेंज आशिल्ली की जातलें काय ना. सो म्हटलें दक्षाक या करया म्हटलें आनी थंयच्यान स्टार्ट जाल्लेलें. सो लायट्साचें म्हणपाक गेल्यार ती आमी रिहर्सली टायमारूच खुबश्यो गजाली क्लियर केल्ल्यो की कितें एक्झॅक्टली डिझायन आसतलो, कसो डिझायन एक्झिक्यूट जातलो, कित्याक लागून तर हे टोटल वेस्टर्न प्ले आशिल्लो. सो लायट्स ह्यो टोटल सगळे फॉर्मूच, ताजो कॉस्ट्यूम डिझायन, इवन म्युजीक, एवरीथींग वेस्टर्न जातालें. सो लायट्सूय म्हाका तशेंच तरेन करपाक जाय आशिल्ल्यो. सो लायट्स करतना हांवें आनी एक गजाल बदलली की दक्षा हे फिल्म बॅकग्रावंडांतले आसल्या लागून हांवूय चडसो फिल्म बॅकग्रावंडाचे लायट्स करतालो. सो म्हाजो एक ट्राय आशिल्लो की ते जे फिल्म्स लायट करता आमी ती हांगसर स्टेजीर एक्झिक्यूट करूंक मेळटा काय ना हें ट्राय करप. सो तो एक ट्राय आशिल्लो. आमी बरे तरेन उलयले, खूब कडेन आमच्यो गजाली, थॉट्स प्रोसेस आशिल्लो म्हाजो आनी दक्षाचो, तो खूब कडेन मॅच जातालो. एकामेकाची आयडिया आमकां जे डिरेक्टराचो थॉट आशिल्लो तो कशे तरेन हांव एक्झिक्यूट करूं शकता, कशे तरेन दिसों शकता, जे डिरेक्टराक नाटक दिसता ते कशे तरेन लोकांकूय दिसों शकता, ते व्हडले चॅलेंज आशिल्ले. आनी टोटल काम जशें जशें जायत गेलें तशें तशें खुबश्यो गजाली क्लियर जायत गेलो. खुबश्यो डिझायन्स आमी हे केल्यो, हांवेंनूय खुबशें काम केलें. मनीस म्हाजी एक गजाल बरी आहा की रिहर्सल पयसनाच म्हाका दिसोंक लागता की ह्या टायमार अशी लायट येतली हें दिसतलें. सो लायट डिझायन करतना एक व्हडलें चॅलेंज आसता की
तुका कॉस्ट्युमीचो कलर पळोवचो पडटा, कॉस्ट्यूम कसो तरेन डिझायन जाला, नाटकाचें ब्लॉकिंग, त्या उपरांत सेट कसो येतलो, सायटाचे डायमेन्शन्स कितें आसतले, थंय म्हाका ज्या जाग्यार आमी नाटक करता थंय कितें रिसोर्सीस अवेलेबल आसा, थंयचो कितें स्पेस कशें कितें आसा, थंय हांव कशें तरेन डिझायन एक्झिक्यूट करूं शकता, टोटल थॉट प्रोसेस हें करचो पडटा आनी तशें तरेनच डिझायन करचें पडटा तें. आनी म्हाजी अशी गजाल आसा की हांवें एकदां तो डिझायन केलो आनी तो म्हाका एक्झिक्यूट करूंक जावंक ना, एक भितर कितें तरी कॉम्प्लिकेशन्स येयले जाल्यार ते म्हाका खूब गजाल खाता ती, म्हणजे ना अशें जावंक ना अशें जावंक ना. पूण ह्या बाबतींत तशें जावंक ना, बरे तरेन एक्झिक्यूट जालो, डिरेक्टरान बरे तरेन सपोर्ट केलो, जें कितें आसा मिन्स कशें तरेन आमी करूं शकता ते सगळें आमचें बरें उलोवप जालेलें. विथ द म्युजिकान म्हाका खुबसो हेल्प जाली, कित्याक म्हाका लायट्सा टायमार म्हाजें अशें आशिल्लें की चेंजीस ज्यो जातल्यो लायटा भितर त्यो खंयूच ऑडियन्साच्या विजनाक डिस्टर्ब करपा नाका आशिल्ल्यो, ते एक बरे तरेन स्मूथ वेन जावपाक जाय आशिल्लो. ताच्या लागून म्हाका म्युजिकाचो रिदम खूब कॅच करपाचो आशिल्लो, ताच्या लागून खुबशे रिहर्सलीक आमकां म्युजिकूय मेळ्ळें, ताजोय खूब हेल्प जालो. सो तशें तरेन हें केलो. आनी डिझायन म्हणपाक गेल्यार तर हें टोटल नाटक वेस्टर्न आसल्या लागून ताजो डिझायन टोटल हांवें वेस्टर्न प्लेचो मिन्स वेस्टर्न जसो जावं शकता तसो एक्झिक्यूट केलो. हातूंत भितर एक 4 लोकेशन्स आशिल्लीं नाटका भितर. एक म्हणल्यार फ्लॅटाचो हॉल, फ्लॅटाचें किचन, ताच्या उपरांत हॉस्पिटलाचो एक रूम आनी एक कॉरिडोर आशिल्लो, जो प्रत्येक एका सिना उपरांत कॉरिडोर ओपन जातालो. मिन्स टोटल इट्स अ ट्रान्झॅक्शन. खंयच नाटकान टोटल ब्लॅकआउट ना, हें व्हडलें एक चॅलेंज आशिल्लें. आनी ब्लॅकआउट्स ना भितर आनी एक गजाल आशिल्ली की फक्त एक इंटरवल, एक लास्ट ब्लॅकआउट केल्लो, एकूच थोडोसो एक 2-10 सेकंदाचोच ब्लॅकआउट आशिल्लो. आनी ब्लॅकआउट्स ना हें व्हडलें चॅलेंज आशिल्लें. आनी सेकंड थींग म्हणजे प्रत्येक सिना उपरांत सेटा भितर खुबश्यो चेंजीस जाताल्यो, त्यो बॅलन्स करप, ते दिसपाक नाका. ओन्ली द थिंग लोकांचो फोकस हांगसरच उरपाक जाय, इतलेंच दिसपाक जाय, हें सोडून आनी कांयच दिसपाक नाका. जें म्हाका दिसता तेंच लोकांनी म्हाजे नजरेन लोकांनी पळोवंक जाय, हो एक्झिक्यूट करपाक आशिल्लो. त्या तरेन बरे तरेन जालें. आनी एक बरी व्हडली चॅलेंज आसता लायट डिझायनराक, की लायट डिझायनराक केन्नाच रिहर्सल म्हणटा ती टॅक्निकली मेळना. जे दिसत तूं कितें डिझायन करता ते तुका शो दिसात एक्झिक्यूट करचो पडटा. ट्राय एंड एरर कसो तो जालो जाल्यार जालो सक्सेसफूल, ना जाल्यार ना. एक तर नाटक उखाल्लें जाल्यार उखाल्लें, नाजाल्यार एक तर नाटक वरोंक शकता. कित्याक टोटल डिझायनान अशी एक गजाल दवरची पडटा की नाटकाच्या कॉन्सेप्टा वांगडा वचपा जाय, स्क्रिप्टाची डिमांड कितें आसा त्या तरेन डिझायन जाय, डिरेक्टराचो थॉट कितें आसा तो डिझायन. ताच्या भायर टोटल नाटकान हांव समजा लायट एक कमी लायट दवरता, लो लायटिंगेन करपाक सोदता. सिनेमॅटीक आमी टोटल लो लायटींग करपाक सोदता. सो लो लायटीन सिनेमॅटीक वेन हांगसर जर एक्झिक्यूट करतलो जाल्यार ताची विजिबिलिटी तितलीच चिंतपाक जाय. कित्याक एक्टर्स इतले बरें काम करता, तेजे एक्सप्रेशन्स आहा, हे खंयच लायटा लागून बाबा फ्लॅट गेले, तोंड फेस दिसोंक ना, हें जावंक जायनासलें. ते विजिबिलिटीचो तितलेंच कॅल्कुलेशन करचें पडटा. आनी तशे तरेन हो टोटल डिझायन जाल्लो. चडशे आमी आतां सोर्स लायटूच यूज केल्लेली, जसो आमचो पयलीं डिरेक्टराचो उलोवप जाल्लेलें डिरेक्टरा वांगडा की सोर्स लायट यूज करून आमी कशे तरेन एक्झिक्यूट करूं शकता. सो तशे तरेन एक्झिक्यूट जालो आनी एक बरो शो जालो. थँक्यू सो मच. खूप डिटेलमध्ये तुम्ही तुमच्या डिझायनिंगच्या बद्दल माहिती दिली. सेटसाठी उत्कृष्ट नेपथ्यासाठी तुम्हाला पारितोषिक मिळालं आहे. मोहनदास चारी सर, बसा आणि आम्हाला तुमच्या प्रोसेसच्या संदर्भात कितें सांगपाचें. म्हाका जेन्ना केदारान फोन केलो पयलोच की असं अशें आसा, नाटक करता आमी आनी नवीनूच दक्षा शिरोडकर म्हणून ते आसा, बसयत तें नांव सांगलें. मागीर हांवें म्हणलें करया, हांव आसा, हांव करया म्हणलें, आसा म्हणलें. तर केदारान म्हाका परत परत फोन करून सांगलें अमके तारखेक यो. कुठल्या वेगळ्या एलिमेंट्स तुम्हाला अशा वाटल्या की बाबा या आधी आपण कुठल्या अशा एलिमेंट्स वाटल्या की आपल्याला नव्यानं ह्या गोष्टी कळत आहेत सेट डिझाईनसाठी? कोणत्या गोष्टी तशा होत्या? कारण बऱ्यापैकी डिझाईन असेल, मॉडेल असेल, हे तुम्हाला बाहेरनं दक्षानं प्रोव्हाइड केलं होतं. तर निर्मितीसाठी त्या कुठल्या गोष्टी होत्या ज्या तुम्ही यावेळेला नव्यानं हाताळत होता? नव्याने म्हणजे काही असं नवीन मला नव्हतं. म्हणजे काही सेट डिझाईन दाखवला की मी तसं करून दाखवतो. तसं माझं असं कधी असं की जो सेट मला दाखवतो मी तसं करायला एक हे करतो. सर, तुमचा काय एक्सपिरियन्स होता? कशा पद्धतीने तुमची एकमेकांना साथ होती याच्यामध्ये? मोहनदास चारी हा आता अनेक वर्ष झाली सेट करतो आणि चांगल्या प्रमाणे करतो.
यावेळी दीक्षाने आधी दिलेला सेट आणि त्यामुळे थोडी त्याला डिले करायची सवय आहे पूर्वीपासून आणि सगळ्यांच्या डोक्यावर बसतोच तो हो. आणि म्हणून मी इन्वॉल्व झालो लास्टला. केदारने मला सांगितलं तू बघ आणि पण बाप्पाने लास्ट म्हटलं जास्त वेळ ठेवलं नाही, 2-4 दिवस अगोदर दिलंच त्याला सेट लावून, पण ते पण आधी दिलं, पण चांगला सेट होता. आणखी एक मला वाटतं की नाटकाच्या बद्दल सांगतो तुम्हाला की आता डायरेक्शन्स कोणी देतात जास्त करून मी आधी बघितलं आहे की डायरेक्शन देतात लास्ट 4 दिवस कोणी येतात आणि लास्टला डायरेक्शन चेंज होतं, पण ह्यावेळी तसं झालं नाही. आणि दॅट वॉज अ वन मेजर इश्यू मला वाटतं की नाहीतर ॲक्टर्ससुद्धा लास्टला ना ते ॲक्सेप्ट करत नाही जास्त करून. डायरेक्शन कोणी बाहेरचं येतात जे लास्ट 2 दिवस बघतात नाटक, त्यांना काही माहीत नसतं. त्या ह्या वेळेला उद्देशून झालं नाही. आणि दॅट वॉज माझ्या असंच व्हायला हवं ॲक्च्युली, आणि ते माझ्या दृष्टीनं ॲक्च्युली चांगलं होतं. आणि आम्ही पण जास्त इन्वॉल्व झालो नाही आतमध्ये. आम्ही पण नाटक केले, आपण बाहेर बसून बघायचो, कारण आम्ही गेलं का आमच्या दृष्टीने इनपुट्स त्याची दृष्टी मग चेंज होते थोडं, पण आम्ही पण जास्त बाहेरूनच सपोर्ट करत होतो. फर्स्ट ऑफ ऑल अभिनंदन आमच्या मांगरी यूथ क्लबच्या सबच्या टीमचं उत्कृष्ट दिग्दर्शन झालं यावेळी. आणि आमचा रोल म्हणजे खारीचा वाटा बाहेरून म्हणजे नेपथ्याचा छोटासा आमचा सपोर्ट होता आणि चांगला सपोर्ट केला आमच्या टीमनं. सगळ्या मांगरी यूथ क्लबच्या सदस्यांनी जे कोण इन्व्हॉल्व होते त्याच्यामध्ये चांगल्या रीतीने सगळ्यांनी सपोर्ट केला. अशा तऱ्हेने एक उत्कृष्ट नाटक सादर झालं आणि आम्हाला प्राईज पण मिळाला, फर्स्ट प्राईज. त्याच्यामुळे अभिनंदन सगळ्यांचं, सगळ्या सदस्यांचं, सगळ्या कलाकारांचं अभिनंदन. थँक्यू. आमच्या गावातल्या लोकांना काय असतं, आम्ही जास्त करून उत्सवी रंगभूमीवर काम करणार आहे. कोणाला काय सांगितलं ते केन्ना नाटक 14 मरे मागीर पळोवया रे, लास्ट मोमेंट आपूण आसा, तू भिवू नाका, आपूण आसा. 2 वाक्य असली तरी नाटकात तो म्हणायचं की नाही मी स्टेजवर व्यवस्थित करतो, तू भिवू नका, आपण येता. पण ह्या वेळेला काय झालं, नाटक कसं घडतं, नाटकाचं डिझाईनपासून नाटक कसं घडत गेलं हे आमच्या सगळ्यांना बघायला मिळालं. आणि त्यांना ते इतकं आवडलं की बॅकस्टेज आर्टिस्टसुद्धा किती इम्पॉर्टंट आहे ते त्यांना कळलं. कारण मला 2 दिवस अगोदर सगळ्यांनी म्हटलं अरे बॅकस्टेज मारा, मी मागीर करता मला लास्ट मोमेंट आहे, मारा मी रंगीत ताल मी करूया व्यवस्थित, ते कितें आसता अशें. पण 15 दिवस तिने जेव्हा रन थ्रू करायची ते प्रत्येक दिवशी तिला बॅकस्टेज आर्टिस्ट हवे होते. आणि या नाटकामध्ये काय माहिती आहे की या नाटकामध्ये प्रॉपर्टीज भरपूर आहेत. कारण इथे किचन, फ्लॅट आणि मग हॉस्पिटल. किचनमध्ये जेवढ्या वस्तू लागायच्या तेवढ्या वस्तू आणून द्यायच्या. पण त्यावेळेला काय ते तिथे एक तो सीनमध्ये एक तो चिकन खातो, सूप पितो किंवा वाईन पितो, तर आमचे म्हणायचं अरे हे सगळं डेली हाडपाचें आमी. तर तिने मला सांगितलं हे आणावंच लागणार तुम्हाला, काही करा, मला हे सगळं पाहिजे. सो 15 दिवस आम्ही ते रन थ्रू कंटिन्युअसली आम्ही हे सगळ्या गोष्टी तिला पोचवायचो. पण आम्हाला त्याच्यातून कळलं की का लागत होत्या गोष्टी. नाटकाच्या जेव्हा शोज जेव्हा आमचं सक्सेसफुल झालं तेव्हा आम्हाला कळलं की या गोष्टी का लागायच्या, आणि आमच्या सगळ्यांना कळलं की या गोष्टी का लागतात. धन्यवाद. कारण तुम्ही खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. कारण ऐन शोच्या दिवशी आपण एखादं पान असेल तर पान खातो किंवा काही खायचा पदार्थ असेल खातो आणि स्टेजवरती फंबल करतो. प्राजक्ता, तू आणखी एक वेगळी भूमिका या नाटकामध्ये साकारलीस, ती म्हणजे वेशभूषेची. कशा पद्धतीनं तुझं डिझाईन होतं. ऑफकोर्स तू ललित कला केंद्रासारख्या पुणे युनिव्हर्सिटीतून शिकून आली आहेस, तिकडे या क्राफ्टचं पूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. कशा पद्धतीनं तू तुझं स्ट्रक्चर तयार केलं होतंस वेशभूषेच्या संदर्भात, कारण पाश्चिमात्य पद्धतीचा एक वेशभूषा होती ती. वेशभूषेसाठी सगळ्यात आधी मला आठवतं खूप जेव्हा आम्ही तालीम सुरुवात केली होती तेव्हा दक्षाने आम्हाला सगळ्यांना कॅरेक्टर्सना एक चार्ट दिलेला होता. आणि त्या चार्टवर नाही, एक चार्ट म्हणजे ब्लँक चार्ट पेपर दिलेला आणि त्याच्यावरती प्रत्येकाला सांगितलेलं की तुम्हाला तुमच्या कॉस्ट्यूमबद्दल किंवा तुमच्या कॅरेक्टरचं काही तुमची माहिती असेल, इन्फॉर्मेशन असेल, जे तुम्हाला वाटतं ते कॅरेक्टर बिल्ड करत असताना या चार्टवर लिहा. तेव्हा सगळ्यात आधी शेफालींचा चार्ट रेडी होता आणि त्या चार्टवर ॲनीचे कलर्स असा तिने एक बनवलेला चार्ट होता. तर त्याच्यात ब्लू, लाईट ब्लू, ग्रे, ब्लॅक असे कलर्स होते. आणि त्याच्यानंतर माझा फर्स्ट ड्राफ्ट होता तो, क्लोजेस्ट कलर्स. हो,
तर त्याच्यानंतर मग दक्षाचं आणि माझं बोलणं झालं की आपल्याला कॉस्ट्युम्स करायचे आहेत. आणि कॉस्ट्युम म्हणली जास्ती आपल्याला विकत आणायचं किंवा असं काहीच नाही, फक्त सोर्स करायचं आहेत. आणि सोर्स करायचं असल्यामुळे मी खूप आरामात हळूहळू काम करत होते की आपल्याला फक्त ह्याच्याकडनं हे आहे का, असं काही आहे का. पण जेव्हा आमचा ऑलमोस्ट पहिला अंक बसत आला तेव्हा मला टेन्शन आलं. म्हटलं आपलं सगळं नाटक फ्रेंच बेस्ड आहे, आपल्या मुवमेंट्सपासून आपण सगळं खूप रिस्ट्रिक्ट केलं आहे. मग आत्ता आपण हे कॉस्ट्युम्स कसे इथून सोर्स करणार किंवा हे इथले कॉस्ट्युम्स कसे दाखवणार. तर त्याच्यातलं ऑलमोस्ट आय थिंक मला 60% ऑफ आवर कॉस्ट्युम इज दक्षाचं वॉर्डरोब. हे दक्षाने एक 3-4 बॅग्स आणून दिले आणि प्राजू ह्याच्यातून सिलेक्ट कर काय वापरायचं. तर इवन शूजपासनं सगळं एक्सेसरीजपासून प्रत्येक गोष्ट मला वाटतं आपल्याला 5,000पेक्षा जास्ती नाही लागलेत आपल्याला कॉस्ट्युमला बजेट. त्याच्या बाकीचं सगळ्याच्या सगळं वॉर्डरोब आहे. पण त्याच्यात आम्ही खूप रिहर्सल्स किंवा रन थ्रू आमच्या खूप रोज होत असल्यामुळे 1 तारीखच्या नंतर आमच्या रोज रन थ्रू झाला. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक कॉस्ट्युम रोज रिहर्सलला ट्राय करून बघायचो, हा कसा वाटतोय, मग आज हा ट्राय करून बघूयात. आणि आम्हाला सेटचा कलर आणि हे सगळं माहिती असल्यामुळे आम्ही काही कलर्स निवडले होते. आणि सगळ्यात आधी जी फर्स्ट आयडिया मी दक्षाकडे शेअर केली होती ती म्हणजे आंद्रे सुरुवातीपासून एंडपर्यंत एकाच कॉस्ट्युममध्ये राहील, पण तो रिव्हील फक्त एंडला होतो की तो हॉस्पिटलमध्ये आहे. आधी कुठेच नाटकात ते कळत नाही की हा असं, हां. तर हे आधीपासून कुठेच कळत नाही. आणि जेव्हा तो आणि एक नर्स आणि वॉर्ड बॉय जेव्हा एकत्र येतात तेव्हा हे रिव्हील होतं की हा हॉस्पिटलमध्येच होता ऑल अलॉंग. तर ते एक थॉट दक्षाकडे शेअर केला होता आणि दक्षाने म्हटलं की हां हे आपल्याला चालेल. मग त्याच्याप्रमाणे बाकीचं पॅलेट हळूहळू तयार होत गेलं. मग त्याच्यात शेफाली ॲनीचा कॉस्ट्यूम आला. सगळ्यात आधी मला वाटतं आंद्रेनंतर पिएरचा पूर्ण लुक तयार झाला होता. मग त्याच्यात आम्ही असंच रोज मिक्स अँड मॅच करून बघायचो काय होतंय का. आणि हळूहळू असं लक्षात आलं की आपला ब्लू कलर खूप प्रॉमिनंट होतो, इदर इट इज डार्क ब्लू आणि इट इज लाईट ब्लू. मग आपण त्याच्याच बरोबर कॉम्बिनेशन्स करून खेळत गेलो कॉस्ट्यूममध्ये. The head. There is this डिपार्टमेंट ऑफ कॉस्ट्युम्स. पण शोच्या दिवशी म्हणजे रिहर्सलला पण ना ऑपरेशन असतं ना, ऑपरेट करावं लागतं सगळे कॉस्ट्युम्स हे ते. आणि शी वॉज डुईंग द रोल, शी वॉज डुईंग द पार्ट, अलॉरा, बाई, एव्हरीथिंग. शी हॅज हर चेंजेस बट अगेन शी यूज टू रन विथ ऑल ऑफ अस. विथ मी स्पेसिफिकली आय हॅड so many changes in the play. आणि she was every time ready because that's what the team spirit is about. So yeah. शेवटची अंतिम फेरी, महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये नाटक पोहोचलंय. कशा पद्धतीनं त्या ठिकाणी या नाटकाचा प्रयोग होतोय आणि निश्चितच खूप चांगल्या प्रकारे तिकडे प्रयोग होणार, कारण खूप चांगल्या प्रकारचा तुमचा क्रू आहे. पात्र जबरदस्त पात्र आहेत, म्हणजे त्या पात्रांमध्ये हे ॲक्टर ओतले गेलेत, त्या ॲक्टर्स लोकांनी तो पात्राचा आकार घेतलेला आहे. आणि निश्चितच महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये हे नाटक धुवाधार, सगळ्यांची धुवाधार पद्धतीनं धुलाई करून पहिलं येणार. आणि संपूर्ण टीमला, मांगरीश यूथ क्लबला, त्याचबरोबर दिग्दर्शक असेल, अभिनेते असतील, संपूर्ण कास्टला किंवा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी. मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही ऑल द वे फोंड्यावरतून आलात आणि मला वेळ दिलात. खूप रात्र झाली आहे. प्रुडंटच्या हा विशेष कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. काही सूचना असतील तर त्या देखील कळवा. आणि प्रुडंट चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.